नवकेसरी न्यूजमध्ये आपलं स्वागत। आपण स्वर्गीय नारायणराव कोळी ह्या चौकात आपण ठाण्यातील आपण पाहिलं जातं कोपरी परिसरामध्ये असणाऱ्या स्वर्गीय नारायणराव कोळी ह्या चौकात आपण आलो आहोत। स्वर्गीय नारायणराव कोळींनी केलेलं जे काम आणि केलेलं समाजासाठी योगदान, माझ्या पाठीमागे आपण जे बघता जो संपूर्ण जे कोळी बांधव जे एकवटलेले दिसत आहेत, हा जो समाज एकवटलेला दिसतोय, ही त्यांच्या कामाची पोच पावते। 25 वर्ष पद भोगवणारा आणि समाजासाठी अहोरात्र काम करणाऱ्या खरंच आज ह्या स्वर्गीय नारायणराव कोळी यांना आज कशा प्रकारे खरंच आज त्यांच्या ह्या कार्याचा कशा प्रकारे आपण बघितलं, त्यांचा आज या ठिकाणी आपण उभा आलो आहोत आणि आपण पाहू शकतो की त्यांच्याच सुपुत्र आणि कशा प्रकारे ह्या आजच्या ह्याच्या निमित्त काय सांगू शकतात दादा, काय सांगा? नारायणराव कोळी मी त्यांचा सुपुत्र, पण त्यांनी जे समाजासाठी काम केलं आहे ते कोळी समाजात जन्माला आले, पण तू नुसता समाज बघितला नाही तर सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांनी काम केलं। 1952 साली ते प्रथम कोळीवाड्यातून निवडून गेले आणि सतत त्यांनी नगरसेवक 25 वर्ष नगरसेवक पद भूषविलं। गोरगरिबांचे कैवारी, झोपडपट्टी अशा विविध क्षेत्रामध्ये, क्रीडा, शैक्षणिक, कामगार अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं। आणि असं करत असताना कोळी समाजाच्या जो 1977ला न भूतो न भविष्यती अशा मंत्रालयावरती जो मोर्चा निघाला होता कोळी समाजा न्याय हक्कासाठी, त्याच्यामध्ये भाषण करता करता सांगितलं की पहिला बळी माझा जाईल। मुख्यमंत्र्यांना, त्यावेळचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना ते भेटून आले। विटी स्टेशनला येत असताना त्याने सचिवालयातून विटी स्टेशनला येत असताना त्यांचा विटी स्टेशनच्या उंबरठ्यावरती त्यांचा अंत झाला आणि आज त्याला 44वी पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही सालाबादप्रमाणे साजरी करत आहोत। आणि सर्व ज्या याच्यामध्ये शैक्षणिक, क्रीडा याच्यामधले उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांचा गौरव करण्यासाठी आम्हाला त्यांच्या याच्याने स्मृती मिळते आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आजचा महापौरांच्या हस्ते आज त्यांचा जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचा गौरव करत आहोत। आपण पाहिलं स्वर्गीय नारायणराव कोळी ह्या प्रतिष्ठानातर्फे कशा प्रकारे समाजातील इतर घटकांना आपल्याबरोबर घेऊन आणि लोकांना प्रसंगात वाचवणाऱ्या 5 रत्नांचा आज सत्कार सोहळा होणार आहे। खरंच नारायण कोळी प्रतिष्ठानचं काम करत असताना समाजातील इतर लोकांचा भाग आणि त्यावेळी कोळी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या प्रत्येक माणसाचा आदर्श व्हायला असं म्हणायला हरकत नाही। आपण सगळ्या याच्या कुटुंबातले प्रमुख आहात, काय सांगू शकाल? सर्वात प्रथम या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे नवी मुंबईमध्ये दिबा पाटील, त्याचप्रमाणे आमच्या ठाण्यामध्ये नाभा कोळी खरोखरच आमच्यासारख्या युवकांना एक मार्गदर्शक आहे। त्यांचा 77 साली गिरीशने मगाशी कल्पना दिली की त्यांचा देहावसान झालेलं आहे। माझं त्यावेळेला मी जन्म नव्हता, परंतु मला एक सांगावंसं वाटतं की 1952 साली ज्यावेळेला ठाणे महानगरपालिकेची स्थापना झाली, त्या नगरपालिकेवरती हे पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून गेले आणि तदनंतर या ठाणे शहराचा इतिहास आहे की 25 वर्ष ते नगराध्यक्ष होते आणि नगराध्यक्ष कमी, परंतु ते लोकसेवक म्हणून ते या ठिकाणी कार्यरत होते। यांचं खरं कार्य पाहायला गेलं तर आमच्या या चेंदरी कोळीवाड्याचे झुंजार नेते होते। आमच्या या कोळी समाजाच्या प्रश्नासाठी त्यांनी अखिल भारतीय कोळी समाजाचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्या नेतृत्वाच्या आधारे आमच्या कोळी समाजाचा लढा ते देत राहिले। असो, तदनंतर त्यांनी माथाडी कामगारांच्या ज्या ज्या समस्या येतील त्या ठामपणे मांडण्याचा त्यांनी ठाण्यामध्ये असो किंवा मुंबईमध्ये असो तो प्रयत्न केला गेलेला आहे आणि तेच काम आज त्यांचे चिरंजीव म्हणजे आमचे काका आदरणीय श्री सुभाषराव नारायण कोळी साहेब आणि त्यांच्या नात म्हणजे नारायणराव कोळींची नात श्रुतिका मोरेकर हे नारायणराव कोळी समाज प्रतिष्ठान ही एक संस्था स्थापन केलेली आहे। या संस्थेच्या द्वारे ते आज समाजकार्याचं या ठिकाणी कार्य करीत आहेत। स्वर्गीय नारायणराव कोळी साहेब हे आमच्या दी युनायटेड स्पोर्ट्स क्लब
ही गेली 1940 साली स्थापन झालेली संस्था आहे. त्या संस्थेचे मी या ठिकाणी सेक्रेटरी आहे. तर मी सांगू इच्छितो की या संस्थेचे ते संस्थापक आहेत आणि या संस्थेसाठी त्यांनी फार मोलाचं योगदान दिलं होतं. आज आमच्या या परिसरामध्ये सर्व पक्षीय, सर्व नगरसेवकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जो महाविकास आघाडीने जो एकोपा दिलेला आहे की सर्वांनी एकत्र आले तर आज सचिन आणि परत दादांनी हे मेघडंबरीचं काम केलेलं आहे ते करून दाखवलं. तर मला या ठिकाणी असंच म्हणायचं आहे की हे 6 जुलै हा पुण्यतिथी दिनानिमित्त या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि नारायणराव कोळी समाज प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी ही संयुक्त विद्यमाने ही पुण्यतिथि साजरी होत आहे. धन्यवाद. पहले तो सबको नमस्कार। आज यहाँ नारायण कोड़ी की श्री नारायण कोड़ी की 44 पुण्यतिथि है, उसके लिए तो सबको शुभेच्छा। और ये एक श्रद्धांजलि है उनकी तरफ कि हम सब पक्ष के एक साथ आके आज यहाँ श्रुतिका ताई है, उन्होंने बारंबार फ़ोन करके ये बोला कि ताई बराबर टाइम पे आ जाइए, लेकिन वो एक इनके लिए नहीं, आज हमें भी याद रहता है कि भाई आज हमें दादा की पुण्यतिथि पे जाना है। आज सब लोग यहाँ जमा हुए हैं। कोरोना का जो काल चालू है उसमें भी हम सब टाइम निकाल के यहाँ जमा हुए, इसलिए सबको यही कहूँगी कि जो इन्होंने काम किया है कोली समाज के दादा ने, ये सबके लिए किया है, सिर्फ एक समाज के लिए नहीं, सब लोगों के लिए किया है। तो इनके लिए सबको मैं एक ही करूँगी, श्रद्धांजलि दें कि उनका आगे भी ऐसे ही हो। और जैसे एक कोड़ी समाज के दादा ने कहा कि यहाँ पे हर साल सुशोभीकरण होना चाहिए, तो मैं पूरी कोशिश करूँगी मेरी तरफ से कि यहाँ सुशोभीकरण हर साल होगा। धन्यवाद। कसं आहे की स्वर्गीय नारायणरावजी कोळी हे आमचे प्रेरणास्थान गुरुवर्य आहेत. त्यांचे चिरंजीव सन्मान्य सुभाषजी कोळी माजी नगरसेवक आहेत. त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि खऱ्या अर्थानं ही जेव्हा मेघडंबरी ते उभारली गेली तो खरा स्वर्गीय नारायणराव कोळी यांच्या प्रतिमेस मिळालेला खऱ्या अर्थानं एक त्याला म्हणतात ना की ज्या व्यक्तीनं काम केलं आहे त्याला जो पुरस्कार मिळतो ती ही मेघडंबरी आहे. कारण आज ठाण्यामध्ये फक्त 4च मेघडंबरी आहेत बघायला गेलं तर, त्याच्यामध्ये 5 आहेत. त्याच्यामध्ये एक स्वर्गीय नारायणराव कोळींची आहे, त्यानंतर दिघे साहेबांची आहे, अशा याच्यात एक 5मध्ये हे आहेत. परंतु नारायणरावजी कोळी साहेबांचं कर्तृत्व माझ्या कार्यकर्त्यांनी सांगणं शोभत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर कामगार नेते कोण आपण बघतो की आजच्या घडीला आपण कामगार नेते ही पदवी बघतो, पण कामगार नेता कसा असावा तर स्वर्गीय नारायणरावजी कोळी साहेबांना असावा. कैलास होते नारायण कोळी यांची आज 44वी पुण्यतिथी आहे. आमच्या कोळ्या आग्र्यांचं हे एक प्रतिष्ठेचं असं सन्मानाचं हे प्रतीक आहे आणि त्या प्रतीकाला आज आनंदाची गोष्ट झाली की आमचा सर्व समाज, कोळी आगरी समाज एकत्र येऊन, त्याचप्रमाणे सर्व पक्षीय नेते एकत्र येऊन या ठिकाणी या थोर माणसाची पुण्यतिथी साजरी केली. या पुण्यतिथीनिमित्त मी सर्व कोपरीवासियांना कोरोनाबद्दल सांगेल की कोरोना अजून गेलेला नाही आहे, तरी कोरोनासाठी मास्क लावून त्याचप्रमाणे योग्य ते काळजी घेऊन आपण वावरावे, जेणेकरून कोरोना भारतातून कोरोना होऊन जाईल. पुण्यतिथी आहे आणि आजोबांनी 25 वर्ष समाजासाठी नेतृत्व केलं आणि ही यांची परापुरत आपण संपूर्ण कोळी बांधवाने राखून ठेवली. काय सांगू शकता याबद्दल? मी एकच सांगेन, ते सगळे समाजाचे कैवारी होते. त्यांनी कधी पक्षभेद केला नाही किंवा व्यक्तिभेद केला नाही, सगळ्यांसाठी ते धावून जायचं. तोच वारसा आम्हाला कोपरीकरांना आणि चेन्नई कोळीवाड्याकरांना मिळो हीच मी आशा करते. आमच्या कोळी समाजाचे नेते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष आणि माथाडी कामगारांचे नेते स्वर्गीय नारायणराव कोळी यांना मी लहानपणापासून बघत होतो. त्यांचं काम म्हणजे कमीत कमी 5वी-6वीला असेल आणि त्यांची मी अंत्ययात्रा पाहिली ना, तेव्हाच मी ठरवलं की माझ्या लग्नाला, माझ्या पूजेला किंवा माझ्या कुठल्या चांगल्या कार्यक्रमाला 50 लोकांना आले तरी चालतील, पण माझ्या पण मैताला एवढीच गर्दी झाली पाहिजे आणि त्यांचा पण वारसा मी चालवण्यासाठी जे काम मिळो ते करत राहिलो. आज ही मेघडंबरी मला वाटलं थोडीशी खटकली, मी पत्रव्यवहार चालू केला. त्यामध्ये आमचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पुढाकार घेतला, इनिशिएटिव्ह घेतली. त्यानंतर जसं रमाकांत पाटील यांना कळलं त्यांनी पण धाव घेतली. त्यांनी सांगितलं काय खर्च होईल तर मी फाईल देतो. आणि त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा इकडे 2-3 दिवस माझ्या टचमध्ये होते संतोष बोडके, विनय दळवी. आज विनय दळवींनी लाईट दिली. इथे जे पाणी लाईटची व्यवस्था जे काम करत असताना विनय दळवींकडनं झालेले आहे. ज्योती वहिनी दररोज विचारपूस केली होती. श्रुतिका आणि सुभाष कोळी कॉन्टॅक्टमध्ये होते. एका माणसामुळे काम झालं नाही. तसंच अशोक बुरपुले महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त,
सहाय्यक आयुक्त शंकर पाटोळे साहेब आणि त्यांची सर्व टीम आणि समस्त कोळी समाजाने इथे येऊन लक्ष घातलं आणि मनाप्रमाणे जसंच रमाकांत पाटील यांच्याबरोबर त्यांचे तिघं नगरसेवक मालती पाटील, नम्रता बमनानी, शर्मिला पिंपळकर या सगळ्यांनी आपल्या परीने इथे योगदान दिलेलं आहे. भरत चव्हाण असतील त्या सगळ्यांनी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे या मेघडबरीला चांगलं मूर्तरूप प्राप्त झालेलं आहे. हीच मी सगळ्यांना सांगेन की असंच कार्य पुढे चालू राहू द्या. आणि आम्हाला पण मी नम्रता मॅडमला बोललो आहे की आम्हाला कोळी समाजाला अजून आमची एक मागणी आहे. आम्ही या तिन्ही नगरसेवकांना भविष्यात पण त्रास देणार आहोत आणि आमच्या मागण्या पूर्ण करणार. धन्यवाद.